अगे एक अपना इतो फिरून बाहेर जरा सा कोणाला सांगू नकोस कपडा माहिती ना बाहेर लॉकडाऊन चालू आहे ते बाबा बघितलं का तुमचा मुलगा कुठेतरी बाहेर मोहीम हत्ते करायला निघाले अगं बायको आहेस की कोण आहेस तू कंपस ना सर आलोच 10 मिनिटात मी काय रे बाहेर काय आहे तुझं एरवी सुट्ट्या मिळत नाही म्हणून पो बाबो आता आहेत सुट्ट्या तर थांब ना घरात अहो बाबा कंटाळा आलाय घरात झालेत ना 30 दिवस इतके दिवस घरातच तर होतो आणि एक दिवस बाहेर पडलं तर काय फरक पडतो एवढा बाबा श्रींचे पप्पा पण नाहीत घरात तुम्हाला सांगून गेलेत का दोन्ही मुलं ढुंगण सुजून घ्यायच्या मागे लागलेत बाबा आजोबांचं मेडिकल प्रिस्क्रिप्शन घेऊन जातोय मी सोबत कोणी विचारलं तर दाखवेल सोडून देतील मला आणि तसं पण 12 वाजेपर्यंत बाहेर फिरलं तर चालतं बापानी आणलंय माझं सारं मेडिसिन माझ्या नावावर बाहेर फिरायला जाण्याची काही गरज नाही सुनबाई मांड तू माझा चहा नाचवा आपल्या मनाने घोडे मी काय बोलणार आता तुम्ही समजदार आहे अंजली रवीला बक्क फोन करून कुठे गेला तर आले ताई हे कोणी आशिका चालतंय ताई भाऊजींचा PCR निघालेला दिसतोय हे आदी तू कुठे निघाला अरे काही नाही रे येतो म्हटलं जरा बाहेर फिरून कशाला माझ्यासाठी गप करून घेतो झाली मनाची शांती तुमच्या आले ना मार खाऊन सांगा जर तुमचा अनुभव त्यांना त्यांना पण घाई पडली आहे बाहेर जायची वहिनी मला कोणी काही बोलणार नाही आहे ना माझ्याकडे आजोबांचं प्रिस्क्रिप्शन मी पण तेच घेऊन गेलो होतो रे हे बघ आधी ते मारतात नंतर विचारतात कुठं निघालास म्हणून ऐक माझ अनुभव सांगतोय आधी अंजली जरा लोअर हिप शेकून देते का रण गाजून आले ना तुम्ही वा पडा निश्चित शांत बस फोन येतोय मला हा अरे बोल हॅलो हा ऐक आताच एक रिपोर्ट आला तुमचा जो पूर्ण प्रभाग आहे ना तो सील करायला लावलाय अगं सगळ्यांना सांग काळजी घ्या दोघे जण कोरोना पॉझिटिव्ह सापडले तुमच्या इथे हा अरे देवा हो मी चाललोय तो दवाखान्यात हो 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 काळजी घ्या हा सगळ्यांना सांग ठीक आहे काळजी घ्या लव यू टू ऐकलत का किती काळजी आमच्या भावाला सारखी ना माझी मस्करी नका करत राहू आपल्या प्रभागात 2 जण पॉझिटिव्ह आहेत कळतंय का तुम्हाला आदित्य ऐक रे मला थोडस आम्ही तुझ्या भल्यासाठी सांगतोय मला काही माहिती नाही महिना झाला बाहेर गेलो नाही फर्स्टेज चालू आहे मी पूर्ण जा जा तुम्ही जा आणि नियमांच्या सगळ्यात धिंडवडे काढा जा जा तुला फ्रस्ट्रेशन आहे म्हणून तू आम्हाला फ्रस्ट्रेशन मध्ये टाक बाहेर ते पोलीस 18 तास ड्युटी करून आहेत ना फ्रस्ट्रेशन मध्ये घरात लहान मुलं आहे हे विसर आपला परिवार आहे हेही विसर बाहेर जाऊन कोरोनाला घेऊन ये घरी जा म्हणजे मग तो कोरोना आणि मी आम्ही दोघं घरी बसून सोबतच चहा घेऊ अनुभवावरून सांगतोय माझ्या कुठं कुठं दुखतंय ते पण कळत नाही पेशन्स संपलाय माझा आता घरात राहून राहून बोलतोय सगळं वेळ लागायची पाळी आली पेशन्स ठेवावाच लागेल जाऊ दे आई जाऊ दे त्याला बाहेर सारखं बाहेर जायचंय बाहेर जायचंय बाहेर जायचंय तुला जन्माला यायला 9 महिने पोटात पेशन्स ठेवावा लागला ही तर फक्त 30 दिवसाची गोष्ट आहे 30 दिवस घराबाहेर गेला नाही तर मरणार नाहीस पण 30 मिनिटं बाहेर जाऊन आलास तर घरी सगळ्यांचा जीव धोक्यात टाकशील लॉकडाऊन थोड्या दिवसाचा प्रश्न आहे मला तर फार आनंद झालाय या लॉकडाऊनचा हो ना अगदी लहानपणासारखं आपण सगळी सण सोबत घरी साजरा करतोय लॉकडाऊन मुळे निसर्ग प्राणी किती मोकळा श्वास घेत असतील ना कोरोनामुळे गुन्ह्याचे प्रमाण पण घटले
अगं तू हळू ना, तू कुठे गुन्हा वाढवत आहे? हो अंजली, किती हळू करणार? ट्रॅफिक पोल्युशन कमी झालं, ओझोन लेअर 95% रिकव्हर झाली म्हणतात दादा. अरे तुला इतकाच कंटाळा आलाय तर पुस्तक वाच. मी काय म्हणतेय, मी शिकवते ना डान्स, आपण सगळे डान्स करूया. मला येतो थोडा, चालेल ना? मलाही डान्स शिकायला आवडेल. घर आवरायला मदत करा भाऊजी आम्हाला, दोघं भाऊ मिळून. चाचू आपण व्हिडिओ गेम खेळूया. हे दादा, मी तुला जेवण बनवायला शिकवू का? म्हणजे बघ ना, एका बाजूला मी पोळा लाटतेय आणि दुसऱ्या बाजूला तू वरण भात लावतोस. आह, मेरा दादा मास्टर शेफ. अरे हो, जरा डोळ्यानं बरोबर दिसत नाही, हे एवढी कादंबरी वाचून ऐकव मला. घरात करायला भरपूर गोष्टी आहेत. विचार कर त्या लोकांचा जे परिवारांपासून या क्षणी लांब आहे, पैदल या प्रदेशातून त्या प्रदेशात निघाल्या. त्यापेक्षा आपण नशिबवान नाही का? सध्या घरात आहोत, सुरक्षित आहोत. या क्षणी स्वार्थ मनात ठेवलेला बरा, पैसा कमवू रे. आहे ना वेळ तर दे ना परिवाराला. मी तर लॉकडाऊन पर्यंत बाहेर जाणार नाही. मी माझा पूर्ण वेळ माझ्या परिवाराला देणार. आय लव्ह यू माय फॅमिली. I love my family. हे देखा काय कांदी बिंदी चिराला. बाहेरच्या संकटापेक्षा त्यांची कमी कुठली. माझ्या फॅमिलीचं संरक्षण त्यांच्यासोबत घरीच थांबून करते. तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीचं संरक्षण तुमच्या फॅमिली सोबत घरी थांबून करा. योग्य अंतर पाळायला विसरू नका. उगाच बाहेर जाऊन शत्रूला आमंत्रण देऊ नका. देशात कोरोनाग्रस्तांची वाढ थांबवायला सरकारला दिवस रात्र कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांना आणि आरोग्य यंत्रणेला सहकार्य करा. जीवनावश्यक वस्तू खरेदी करायला घरातील एकाच व्यक्तीने बाहेर पडा. हो, आणि तेही सोशल डिस्टन्सिंग पाळून. बरं का, मी लहान असून मला कळतं घरात राहायचं म्हणून. तुम्हाला केव्हा कळणार? घरात राहा, एकमेकांसोबत राहा. मी आता आईला हे पण नाही म्हणणार, आई मला खेळायला जायचंय, जाऊ दे ना. आणि मी सुद्धा आता तुला खेळायला अजिबात जाऊ देणार नाही. सलाम त्या सर्व शूर भूमिपुत्रांना जे बाहेर राहून कोरोनाशी झुंज देत आहेत.